आम्ही हे सेशन सुरू करूया. तुमगेले असल्यारी रामरक्षा बुक स्तोत्र असल्यारी तुम्ही काणू म्यूट अनम्यूट करून अशी म्यूटारी तुम्ही वाजवे. हरी बोल. श्रीराम रक्षा स्तोत्रम् अस्य श्रीराम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीता रामचंद्रो देवता सीता शक्तिः श्रीमद्हनुमान कीलकम् श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे राम रक्षा स्तोत्र जपे विनियोगः अथ ध्यानम् ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्ध पद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदल स्पर्धि नेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढ सीतामुखकमलमिललोचनं निरदाभं नानालङ्कार दीप्तं ददत मुरुजटामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानम् चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसा महापातकनाशनम् ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनम् जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणधनुर्बाण पाणिं नक्तं चरान्तकम् स्वलीलया जगत्रातु मा विभ्रूतमजं विभुम् राम रक्षां पठेत् प्राज्ञा पापग्ने सर्वकामदाम् शिरो मे राघव पातु बालं दशरथात्मज कौसल्ये यशो पातु विश्वामित्र प्रिय श्रुति घ्राणं पातु मकत्राता मुखं सौमित्री वत्सल जिह्वा विद्यानिधि पातु कंठं भरतवन्दित स्कंदौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापति पातु हृदयं जामदग्निजेत् मध्यं पातु करध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रय सुग्रीवेश कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरु रघुत्तम पातु रक्षक कुल विनाशकृत् ज्ञाननी सेतुकृत् पातु जंगे दशमुखान्तक पादौ विभीषण श्रीद पातु रामो किलं वपु एतां राम बलोपेतां रक्षां य सुकृति पटे सशिराय सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पाताल भूतल व्योम चारिणश्चद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं राम नामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर् भुक्ति मुक्तिं च विन्दति जगजेत्रैकमन्त्रेण राम नाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेदस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जर नामेदं यो राम कवचं स्मरेत् अव्याहत्य सर्वत्र लभते जय मंगलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षा विमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिक आराम कल्पवृक्षाणां विराम सकलापदाम् अभिराम श्रीलोकानां राम श्रीमान् सनप्रभु तरुणौ रूप संपन्नो सुकुमारो महाबल पुंडरीक विशालाक्ष चिर कृष्णांजिनाबरो फलो मूलासिनो दान्तो तापसौ ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्तैत्य भ्रातरौ राम लक्ष्मणौ शरणौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतः रक्ष कुलविहन्तारां त्रायेतां नवरगोत्तमः आत्सज्ज धनुषा विस्पृश्य वक्षया शुभ निषंग संगिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणौ अग्रत पति सदैव गच्छतां सन्नद्ध कवची खड्गी चाप बाणधरो युवा गच्छन् मनोरथस्माकं राम पातु सलक्षणः रामो राक्षरति शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थ पुरुष पूर्ण
कौसल्येयो रघोत्तमा वेदांत वेद्यो यज्ञेश पुराण पुरुषोत्तमा जानकी वल्लभ श्रीमान अप्रमेय पराक्रमा इत्येतानि जपन् नित्यं मद्भक्त श्रद्धयान्वित अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशय रामं दुर्वादरश्यामं पद्माक्षं पीतवाससौ सुवन्ति नामभिरेवे न ते संसारिणो नरः रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचंद्र शरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु ना अन्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे च जनकात्मज पुरतोर्मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि पूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आहूय करुता शाखां वन्दे वाल्मीकि कोकिलम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेण निशता निशाचरचमु रामाय तस्मै नमः रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽस्म्यहम् रामे चित्तलय सदा भवतु मे ओ राम मामुद्धर राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने इति श्री बुधकौशिक ऋषि विरचितं श्रीराम रक्षा स्तोत्रं संपूर्ण श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु श्री कृष्णार्पणमस्तु हरे कृष्ण। हरे कृष्ण। हरे कृष्ण. सक्कड भक्तवृंद वैष्णवांक साष्टांग नमस्कार दंडवत प्रणाम. सक्कड जनांना तांगील वेळ हंतू इन्वेस्ट केलेलंस आयच्या दिवसांत. आयचे कर्नाटका इलेक्शन्स म्हणून सक्कड जन बिझी असतलीची कसं करचे हे ते म्हणून. बट म्हणता पळे देवा खातीर एक वेळ काडचे एक भारी इम्पॉर्टंट आमी लायफान. त्या म्हणताना आयज तुम्ही जनांना एक वेळ घालेला सांगतो.
ताच खातीर हृतपूर्वक एक म्हणटा आपण कृतज्ञता व्यक्त करतास म्हाका हे एक सान अपॉर्च्युनिटी दिलेलं आसा हिज ग्रेस मुरलीधरचंद प्रभूनी हर ग्रेस सखीचरण माताजी हांनी आणि मुख्य जावन हर ग्रेस फ्रजगोपी माताजी तांकां कृतज्ञता व्यक्त करतास म्हागेल्यान हे पात्रता ना की हांव अशी वैदिक नायिका विशयी कसं उल्लोच तशी सांगच तशी काय म्हागेल्यान तू पात्रता न्हू जाल्यार म्हागे शुद्धीकरण जावं तांगेल विशयी देवाल विशय ऐकून हृदय शुद्ध जावं म्हण त्या अनुभव त्या लेखारी हांव हे प्रयत्न करता म्हणून सांगता हरे कृष्ण मंगलाचरण सांगून आम्ही पुढे ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाखया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कदा मह्यं ददाति स्वपदाङ्कितं वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातां सहगणा रघुनाथान्वितं तां सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादां सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च नम ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे नमो ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति सिद्धांत सरस्वती नामिने वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामिने गौरत्विषे नमः पंचतत्वात्मकं कृष्णं भक्तरूपं स्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकं हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेशः गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते जयतां सुरतो पंगुर्मम मंद मतिर्गति मत्सर्वस्वपदाम्भोजो श्री राधा मदन मोहनो दिव्या वृंदावनं कल्पद्रुमदौ श्रीमद् रत्नांगार सिंहासनस्थौ श्रीमद् राधा श्रील गोविंद देवो प्रेष्ठालिभि सेव्यमानो स्मरामि श्रीमान् रासरसारंभी वंशीवट तटस्थित कर्षन् वेणुर्सुनेर्गोपीर्गोपीनाथाय श्रियेस्तु नः तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वन्दे श्रीगुरु दीनतारिणीं हरे कृष्ण हरे कृष्णा मथुरा माताजी रेवती प्रिया माताजी हरि बोल हरे कृष्णा शाश्वती गंधर्विका माताजी हरि बोल तुमगेले आशीर्वाद मागून घेता सर हरि बोल देवाले गुरुंगेले आणि वैष्णवाले उडगास कोरनु तांगेले चरणवंदन कोरनु आम्ही आयच्या सेशनांतू ध्यानपूर्वक ऐकून मनन कोरनु आम्ही आयुष्यांत ते कशी घालून घेवची तशी आम्ही आजी प्रयत्न करूया सो आम्ही ह्या सॅटर्डे सेशन्स घेता आसाची वैदिक नायिका म्हळ्यार वैदिक हिरोइन्स ऑफ वेरियस पुराणास इतिहास महाभारत रामायण दुखून आम्ही काढते आसाची 5 इंटरनॅशनल वुमन्स डेज आज मदर्स डे म्हणता आसाची सो इट्स अ व्हेरी गुड ऑपॉर्च्युनिटी आमक सगळ्यांक सो वी कॅन ग्लोरिफाय आवर डियर मदर्स वी कॅन ग्लोरिफाय आमकां एक लायक ऑपॉर्च्युनिटी मेळटा सो वी शुड टेक आउट टाइम अँड ग्लोरिफाय आवर मदर आता अम्मा म्हणटाना हाजी परिभाषा विंगड आसा आमी हे सेशन काढताना आमकां कळटलें अम्मा म्हळ्यार आमकां जन्म दिवची मात्र न्हय मस्त अम्मा आमगेल्या लायफांत येता आसाची
आणि श्रेष्ठ रुपारी अम्माला एक उपमा दिवका दलरी आमगेल गुरु महाराजाची श्रील प्रभुपाद हिज डिवाइन ग्रेस श्रील प्रभुपाद आणि गुरु महाराज त्यांनीच ही आवसू आमगेल्या म्हणून आम्ही सांगच्याक चुकीन त्यामुळे त्यांनी आम प्रितीन अनकंडिशनल प्रितीन आमका पळयलेलस सगळ्यांक हे नोटारी हे करून आम्ही स्टार्ट करूया. सो आईचे सेशन हा विषय म्हणताना सुमित्रा देवी हांगील विषय आम्ही एक 15-20 मिनिट आम्ही ध्यानपूर्वक ऐकून. रामायणांतू अशी सुमार पात्र असाची. सुमित्रा देवी, कौसल्या माता, सीता देवी, अंजना देवी, तारा, मंडोदरा, अहिल्या, शबरी देवी, शबरी माता असे अनेक आम्ही पात्र पळयत. कोण म्हणता पळय हृदयांतू त्यांनी प्रभू रामचंद्राक बेस्करेलेलस म्हळरी दे आर ऑल राम सेंट्रिक कशा आम्ही कृष्णा सेंट्रिक म्हणताची तशी तांगील जीवनांतू दे हॅव अनबाउंडेड लव फॉर प्रभू रामचंद्र. तांगील प्रीती देवाले खातीर मनांतू हृदयांतू गाढ असिल निमित्त त्यांनी सकड नायिका धर्मार चल्लेलस म्हणून सांगेलस. सत्यवचन कित्या मारी केदाना आमगेले घरकडे किंवा आमगे हृदयांतू आम्ही केदन देवाक प्रभू रामचंद्राक अथवा व्यंकटरमणाक कृष्णाक आम्ही केदना आमगेल घराचे केंद्र दवरताची आणि अवतीभवती आमगेल काम कसन कोण ताक देवाक समर्पण करताची त्यान आयुष्य आणि आमगेले चोलचेस पळ वागणूक ते धर्मारी जाता म्हणून सांगितलंस. तशी सुमित्रा देवीले विषय अशी सांगितलंस. वाल्मिकी रामायणांतू सुंदर सुंदर वर्णन सुमित्रा देवी विषय केलेलंस की हाऊ शी हॅड अनबाउंडेड लव फॉर प्रभू रामचंद्र आणि तिगेले प्रीती प्रभू रामचंद्रावर एकदम चांग रुपारी निस्वार्थ रुपार असिल निमित्त तिगेले पुत्र शत्रुघ्न आणि लक्ष्मणांतू हे देख पडता म्हणून सांगितलंस. सुमित्रा देवी हांनी काशी महाराज हांगेल सुपत्री जाऊन असेलेच आणि तांगेले विवाह दशरथ राया उज्जता. दशरथ रायाले मुख्य जाऊन 3 राणी असताची कौसल्या माता, सुमित्रा माता आणि कैकेयी माता. तशी तांका सांगितलंस की 350 राणी असेल तांगेली जाल्यार मुख्य राणी जाऊन असेल म्हळरी हांनी 3 जण आणि इतले राणी असून वरी पटराणी आणि असून वरी तांका पुत्र प्राप्ती जायना असता सगळ्यांक गोतस हे विषय आणि त्याच निमित्त त्यांनी पुत्र कामेष्टी यज्ञ करताची. पुत्र कामेष्टी यज्ञ करताना त्या यज्ञ दुखून देवता येऊन पायी स्वरूपार महाप्रसाद रूप म्हळ्यार ते पायी स्वरूपार घेऊन ते दशरथ राया दिताची. यज्ञशिष्ठा म्हणतात ताका आणि ते दशरथ रायाक हाता दिवन सोडताची. दशरथ राया खुशी जाता आणि दशरथ राया लेदराक तांगेल 3 पत्नी बेसून असताची कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी. सो फर्स्ट ते काणती तो कौशल्या देवी दिता. 50% ऑफ द पोर्शन इज गिवन टू कौशल्या माता म्हणून सांगितलंस. कौशल्या माता ते पळूच भितरी देवाल उडगास कोरून ते ग्रहण करता आणि देवा प्रार्थना करता की मगेले भूम बांधू मगेले हंतू देवा तूची येऊन लोकोद्धार करी म्हणून ती प्रार्थना करता. तर तिगे प्रार्थना भारी श्रेष्ठ अस की लोकोद्धार जाऊन देवा तूची येऊन बेसन. कौशल्या माता 50% मिळतरी 25% सुमित्रा देवी दिता दशरथ राई. आता ती कुडले ग्रहण करणार त्या दिल्लल जे यज्ञशिष्ठ ती वेट करता म्हणून सांगितलंस. आणि इकडे 12.5% जे वरलेल भाग असता ते दशरथ रायू कैकेयी माता दिता आणि कैकेयी माता अपास ते लायक करून दिल्लले महाप्रसाद देवाल उडगास करून की मगल असेल पुत्र प्राप्त जावं कोण धर्मार चलतशी आणि कोण साम्राज्य सांभाळ तशी एक चांग पुत्र जावं म्हणून कैकेयी माता ते ग्रहण करता म्हणून सांगितलंस. बट हांगा सुमित्र माता राखता म्हणून सांगितलंस. ती पळयता आणि ती कसं करता हाकड पळयता की कौसल्या तिगेली म्हालगड बहीण हाकडी कैकेयी तिगेली धाकली बहीण तांक 2 जणा पळयता आणि ती कसं करता ते जे तिक प्रसाद मिळेल असं त्या ग्रहण करताना कृतज्ञ रूपारी ती प्रार्थना करता. तिगेल प्रार्थना भारी सर्वश्रेष्ठ जाऊनस. कृतज्ञ रूपारी ती कसं प्रार्थना करता ग्रँट मी द सन who will be the assistant
or great companion of these children of my sisters. कसं सुंदर प्रार्थना की देवा मग असल पुत्र प्राप्त जावो कोण आणि महानायक जाऊचस हांगील दोग जाणां दुखून येऊच मगर भेणे दुखून महानायक जावन असेल पुत्र जाऊचस तांका सेवक रूपार जाऊच तशी तांगील चरणार सेवा करच तशी मगर एक पुत्राक जन्मा दी देवा तांकां असिस्टंट करच तशी म्हणून ती प्रार्थना करतात तिकडे प्रार्थनेन तू कसं नाही छल कपट अशी कसं नाही ना की मगल जे दो बहिण्यांना निमगीला पळे तांगीले की ना सर्वश्रेष्ठ जावो असल पुत्र प्राप्त जावो अशी काय तिगल भावनांत कसं कळतं आमका कॉपरेशन ऍटिट्यूड हे सुमित्रा मैयाले भारी चंद एक विषय आमका कळतं की तिने ग्रेट कंपॅनियन एक मित्र सखा सुहरत जाऊन तशी असेल एक वेल विशर जाऊन असेल आणि दोग जाणार पुत्र कोण येतात तांगेल असिस्टंट जाऊन असेल तशी मग पुत्र मेळ द्यावा म्हणून ती प्रार्थना करता सांगत आणि कॉपरेटिव्ह ऍटिट्यूड म्हणून सांगितले कॉपरेशन म्हणारी सहयोग करचे सहाय करचे ताक म्हणताची आणि प्रभुपाद म्हणताची कृष्णाक आणि प्रभू रामचंद्राक देवा कॉपरेटिव्ह ऍटिट्यूड भारी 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 चांग भारी खुशी जातके कोणाले भक्तालन तू हे गुण पडल्यावर भारी खुशी जाता म्हणून सांगितलंस Srila Prabhupada always said that it's the cooperation in Krishna conscious movement that can bring mercy of Lord. देवाल कृपा दृष्टी आमक जाऊ का दलरी एकमेकान परस्पर जाऊन आम्ही केदने कॉपरेटिव्ह सहयोग भावना आम्ही केदन काम करताच की देवाल कृपा दृष्टी आस्ताची आणि देव दय दाखयताची असं आणि ते देवाल कृपा दृष्टी आस्ताची म्हणून प्रभुपाद सांगता सचंग त्याच निमित्त सुमित्रा देवीला ह्या विषय कळता की शी डिड नेवर हॅड कॉम्पिटेटिव्ह मूड शी हॅड ऑलवेज अ कॉपरेटिव्ह मूड कॉम्पिटिशन हे भावन तिगल मनात केदना येना असेल अनलेस अदरवाइज शी हॅड वॉट शी हॅड कॉपरेटिव्ह ऍटिट्यूड म्हणून सांगितलंस की एक कुटुंबाक वट्ट खुशी कोण दवरचे ताका छिंद छिंद करच की ना एक कुटुंबा वट्ट खुश कोण दवरचे तेच तिगल केदने चिंतन असत असेल म्हणून कित्याक प्रभू रामचंद्रावेरी भारी अगाढ प्रेम असेल ताकाची आम्ही सुमित्रा देवीला ह्या विषयी मनन करूत की तिगेले मूड आणि मेंटॅलिटी कितलं सुंदर असेल ऑफ हॅव्हिंग अ कॉपरेटिव्ह ऍटिट्यूड हे ऍटिट्यूड पळोवन दशरथ रायाक भारी खुशी जाता आणि वरलेल ते 12.5% मी जस्ट आम्ही हे पळयले की आउट ऑफ 100% 50% कौशल्या माता दिवन असते ते पायसम 25% सुमित्रा देवी देवन असताची 12.5% अशी सांगितलं असं की काही माता देवन असत बट वरलेल 12.5% तांका आकर्षण येता तांगील हे जे स्वभाव असता सुमित्रा देवीले असल स्वभावान तो आकर्षण देवन मरी खुशी जावन की कितलं चांग असं म्हणून तिका अनेक अंश दिता म्हणून सांगितलं हाजे निमित्त तिका जवळी चढून जाताची लक्ष्मण आणि शत्रुघ्न जय आम्ही रामायणात ऐकलेलं असं लक्ष्मण आले वीरता शूरता आणि प्रभू रामचंद्र आले दासत्व जाऊन ते तांचे सर्व्हिस ऍटिट्यूड दिलेलं असं ते आम सगळ्यांक होतस ते हम कशी कळत मारी सुमित्रा देवील हे जे ऍटिट्यूड असेल कॉपरेटिव्ह ऍटिट्यूड while taking the प्रसाद आम दिसता आमगेले पोटांत चड असताना आमगेल कसन मनोभावन असता अवसूले कसन चांग विषय असता कसने दुसऱ्या खातीर कसने चांग कोरका परस्पर प्रीती असता किंवा जनान तू कसने पुणे देवाल विषय सांगून देवाले नामस्मरण कोरका आणि असल विचार स्वभाव असला रे त्याचे म्हणता पण विरासत रूपार ते चेडवांक येत्ताची नकाशी सांगितलं सांगतो वाल्मिकी रामायणांतू की शत्रुघ्न आणि लक्ष्मण तद्रूप जावन असेल सुमित्रा देवी सांगिल हंतवरी त्या स्वभाव विरासतांतू आयल असेल त्यामुळे तांकवरी हे कॉम्पिटेटिव्ह ऍटिट्यूड नासेल तांगेले ते हॅड अ कॉपरेटिव्ह ऍटिट्यूड म्हणून सांगितलं आता आम्ही तीन विषय आम्ही सुमित्रा देवीले क्वालिटीज गुणाविषय गान करचेस एक आम्ही सांगले she had a cooperative attitude म्हणून दुसरीच म्हळ्यारी सेल्फलेसनेस म्हणून सांगितलं म्हळ्यारी निस्वार्थ भावना अशी सांगताची की आमगेले जे परंपरागत जावन आशिल्ले सक्कळ गुरुवर्य
तांगील हे एक निस्वार्थ भावने निमित्ताची आउट ऑफ कंपॅशन त्यांनी केलेले जे प्रीती शुद्ध भक्ती निमित्ताची आमगेल उद्धार झालेलं असं प्रभुपाद आणि तांगील पुढे सकड गुरुवर्य आमगेल स्वामी सुधींद्र स्वामी तांगील निमित्तच पळय आमगेले समाजाक उद्धार झालेलं असं त्यांनी केलेलं जे तपस्या असतं त्यांनी जे आमगेल वेळ करुणा दाखवलेलं असं तांगील जे निस्वार्थ भावन असं की समाजाक लोक उद्धार जाऊ का देवाल विषय कोण देवाल प्रचार जाऊ का भक्ताल प्रचार जाऊ का भागवतम भगवद्गीता देवान सांगितलं प्रॅक्टिकली अप्लिकेबिलिटी कशी येऊ का म्हणून राज्य प्रचार जाऊ का म्हणून तांगेल मन असेल निमित्त हरे कृष्णा महामंत्राचे प्रचार जाऊ का म्हणून त्याचे एक त्यांनी दृढ निश्चय केलेले निमित्त आम्ही उद्धार झालेलं आम्ही तसं पतित जनाले त्यांनी उद्धार केलेलं असं म्हणाल तशीची सुमित्रा देवी हंगाश वर्णन केलेलं असं तिगल निस्वार्थ भावने निमित्त तिगल शुद्ध भक्ती निमित्त लोकोद्धार झालेलं असं त्याचे एक कारण म्हणजे लक्ष्मणानंतर मी हे पुरा पुढं येतं असे सांगितलं असं की त्यांनी सान असताना लक्ष्मण आम्हाला येऊन सांगते की आम्हा मग जोर भूक केल्या कसं नाही असं खावच्या का म्हणून सांगताना ती सांगा ना काही की तू भूक केला विचारला यो लागी बेस तू नाना रितेरी मस्त पुरा व्यंजन खावेता बेस मगल पायारी म्हणून सांगून अशी प्रीती दाखवतच सहज आता आमगेल चड्डू म्हणताना मी प्रीत दाखवतच तू कसन पसंद ह्या की त्या की अशकी तशकी तुक्क प्रीत पडेल मात्र हांव करता विंगड हे म्हणून आम्ही आलोचन करताच म्हणून आमकां तशे एक दोन चड्डू मात्र लक्ष्मणाक केदन अशी भूक करता तेन्ना सुमित्रा देवीन कसं म्हणूशच्या पुरो तू भूक करतास वे जायत दलरी निमगी पुळव्या रामाक भूक केल्या की भरता भूक केल्या की आणि तुका शत्रुघ्न तो समजन तक निमगून या पुळव्या भूक केल्या की ना म्हळरी स्वतः भूकाचे निवारण करच पिशी पुढे दुसऱ्या आलोचन गिविंग फर्स्ट प्रेफरन्स टू अदर्स हे सुमित्रा देवीनं लक्ष्मणा शिकेलेलं म्हणून सांगितलं की दुसऱ्या विचार दुसऱ्या खातीर जागृती हे ऍटिट्यूड सुमित्रा देवीन शिकेलेलं शी मेड हर किड्स अवेअर ऑफ अदर्स हॅपीनेस ऍज वेल म्हाका सांग दुखूनची लक्ष्मणाक ताक फर्स्ट मेळका म्हणून तागेले मनोभावन नासेले ताजे खातीर ऑटोमॅटिकली तांची चलन वळण अशी जावन आसता की तांणी दे आर ऑलवेज लुकिंग फॉरवर्ड फॉर प्रभू रामचंद्र देवाक आमी तृप्त केल्ले राम खुशेर असवे सो तागेले ते ऑटोमॅटिक तशी स्वभाव जाता की त्यामुळे सुमित्रा देवीनं अशी तांकां वळण केलेलं असं म्हणून सांगितलं असं आमकां भूक करताना दुसऱ्या भूक करतल की आमकां केदन त्रास जाता असं हेच त्रास दुसऱ्या जात की म्हणून अशें आमी आलोचन करताना आमगेल त्रास आमी विसरताची उण जाता आणि आमगेल विंगड त्रास आमी ते घेताची म्हणून सांगितलं असं ताकाची केदनेची सेल्फलेसनेस नॉट अ सेल्फिश गोल दवरलेलं असं म्हणून सांगितलं लक्ष्मण केदना वनवासा वता तान पळोवेत कितली त्रास अडचण ताक येता तागेल बायल एक सोण तो चमकलेलं असं उर्मिळा न्यूली मॅरीड जाल्यारीची तिकसोण ताण वनवासा गेलेलं असं आणि कित्याक प्रभू रामचंद्राले विषय आलोचन करून प्रभू रामचंद्र तागेल देव आराध्य देव तागेल विषय आलोचन करताना विंगड ताण कितने सेकंडरी दवरलेलं असं तशीची तागेल अवसूल निमित्त हे गुण आयलेलं असं म्हणून सांगितलं वैष्णव परदुःख दुःखी म्हणून सांगितलं सो लक्ष्मण आले शत्रुघ्न भरत आणि सकड जनाल हे आम्ही पळोवेत दुसऱ्या दुःखांतू आमगेल दुःख तांणी सोदून दुसऱ्यांक कशी निवारण करता आमगेल दुःख त्या तांणी दवरलेलं निमित्त हे एक जे ऍटिट्यूड असं सेल्फलेसनेस निस्वार्थ भावना तांगेलंतू भरपूर प्रचूर मात्रांत असं म्हणून सांगितलं शुभविलास प्रभू हांनी एक सान विषय सांगता असताना सुमित्रा देवील त्यांनी सांगितलं असं की लक्ष्मणाक हे केदना वनवासा पेटयता म्हणून दशरथ राय केदन सांगता लक्ष्मण ऐकत आणि तुरंत वचून म्हणता पण आम्ही कशी डायरेक्टली कसं नसताना अम्मा सांगता डायरेक्टली अण्णा सांगनाच अम्मा दुखून आम्ही अन्नाला वताच डायरेक्टली अण्णा सांगलं पण करता ताका अम्मा दुखून अन्नाला वता ताका ताण प्रार्थना कोणा केले सीता देवी की हा वरी येतास वनवासाक प्रभू रामचंद्राक रामाक सांग तू हावे येतास म्हणून सीता हसली आणि सीतान सांगले म्हणता पण शिफारस केली म्हणता पण लक्ष्मण वरी येतास ता घेऊन वचा म्हणून त्यांना प्रभू रामचंद्रान कसं म्हणता का की तू अवसूल आज्ञा घे सुमित्रा माताला आज्ञा घेल शिवाय हा तू कापून भरणार म्हणून सुमित्राला आज्ञा घेऊ का तुम्ही म्हणून सांगता जेव्हा लक्ष्मण सुमित्रा देवीला उचून पावलं ताका मना संकोच येत असेल
हांव तर दृढ निश्चय केलेलो आसा म्हागेल भ्राताश्री म्हागेले आन समान जावन असेल तशी रामाला वाटू हा वनवासा वतन म्हणून जाल्यार अम्मा कशी सांगचे अम्मान बेजार पावल्यार रे अम्मान सोडून कसं करचें म्हणून ते संकोच भावनेर तोडचे अम्माला सांगतले जाल्यार अशी सांगिल्लें आसा सुमित्रा देवी केदन कळता अशेशी विषय जाल्लेलो आसा म्हणटाना सुमित्रा देवी स्टँडर्ड तितलो हाय असता कित्याक ती धार्मिक आशिल्ली निमित्त धर्मनिष्ठ आशिल्ली निमित्त ती सांगतले लक्ष्मणाक आज दुखून राम तुगल बापूसू सीता तुगल आवसू आणि अयोध्या रापच तशी कसं नाही अगतीना कित्याक म्हाका थंय तुगल आवस बूस रापताच पळय थंय तू वचका ताका तुगल वनच पळत मुखार ते अयोध्या म्हणून सांग दुखून तू केदन रामाले खुशेन तू पार्टिसिपेट केला असल वेळार वरी तू तागेले टू वाचका तागेले विचारपूस करून ध्यानपूर्वक तागेले सेव करका तू म्हणून सुमित्रा देवीन ताका पटेलेलं आसा म्हणून खुशेरी बेजाराक बिणी नाही आउट ऑफ नो नथिंग म्हणता पळय अशी कसं कंडिशन लावन इफ अँड बट्स आणि काय ना खुशेरी तिणे तिगेल पुताक पटेलेलं आसा म्हण आम्ही म्हणता पण आजकाल हम तू कम्फर्ट झोन असता आमगे चेडू आला आम्ही लेखताच पूरा आम्ही हातमुळा पायमुळा हांडिताच कसं ना तांक बाद जेवच्यान जे हे म्हणून आम्ही एटिट्यूड तशी असता बट सुमित्रा देवीन कसं केलं आउट ऑफ कम्फर्ट झोन म्हणता पण तांगे पुता पेटोवन सोडले लक्ष्मणा तू वस तू एक सेवक जावन रामाला आणि सीताला सेव करते आणि रक्षण करी मगल रामा कसं नाही जावच्या जय म्हणून मगल रामा कसं नाही जावच्या म्हणून तिगल पुत्ताला आलोचन करणी तिगल पुत्ताक सांगानी दशरथ महाराजानं की वनवासा वचका म्हणून जाल्यार मगल रामाक तू रक्षण करका तू प्रोटेक्ट करका म्हणून ह्या भावनारी सुमित्रा मैयानं तिका ताक पटेले सो सुमित्रा देवी हे जे म्हणता पळय ब्रॉडर फॅमिली एस्पेक्ट्स वसुदेव कुटुंबकम म्हणताची तेण खाली तिगलेची म्हणता पळय आमगेले रापताचे आमी वेल्लांत आमगेले मात्र थिंकिंग करताच कशे एक फ्रॉग असता खाली वेल्लांत आशिल्ले मी तागेले मात्र थिंक करता भायर ओशन कितलो व्हड आसता ताका हे नासता ಮತ್ತೆ तुकून परे जावन आसता ताका जाल्यार सुमित्रा देवी खाली तिगल मात्र संबंध पाविले ती थिंक करना आलोचन करना केदन अशी विपदा येता या केदन अशी धर्माविषयी येता शी हॅड अ चॉईस वॉट चॉईस डिड शी चूज ताका पेटोचे रामचंद्रा वटू ताका पेटोचे हे केलेलं आसा म्हणून सो वसुदेव कुटुंबकम म्हळ्यार एक ब्रॉडर फॅमिली व्यू कशी आम्ही आमगेले एक चांग स्वभावानं आमगेली चांग मेंटॅलिटीनं आम्ही कशी समाज बांधू येत एक दुसऱ्यांक आम्ही कशी ते ब्रिजेस गॅप असता ते कशी गॅप बांधू येत म्हणून तेणें केलेलं आसा तेच इम्पॉर्टंट आसा सो आयज काली आवसूल एक कर्तव्य तेच असता समटाइम्स वी हॅव टू लेट गो दॅट कम्फर्ट झोन म्हणता पण ते तुकून भायर काढून वस म्हणून आम्ही पेटोवका वस म्हणटा पेटोच बरी इन कृष्णा इन द सेंटर ते आम्ही एटिट्यूड आमगेल मनात असू का सुमित्रा देवीला एक एटिट्यूड आशिल्लें की देवाक सेंट्रीक दवरून तिणे ताका वस म्हणून पेटयलेलें आसा ताकाची सुमित्रा देवी जे हे एक एटिट्यूड आसा ब्रॉडर फॅमिली व्यू कशी एक दुसऱ्यांक संबंध खाली तिगल मात्र नाही सगळ्यां इमोशनल व्हॅल्यूज तिणे एक बांधिलेले असतात सगळ्यां दवरून ते तुटच्या सोणी तिणे तसल व्हॅल्यू असती गेल्यान तू म्हणून सांगितलंस तिन्नीचे आणि अखीरचे एक व्हॅल्यू असं सुमित्रा देवी दुखून आम्ही सिक्स तशी त्यामुळे एम्फथी म्हणून सांगितलंस एम्फथी म्हळ्यार कंपॅशन आणि करुणा सहानुभूती वरी सांगितलं सिंपथीने एम्पथी मस्त डिफरन्स सिंपथी इज when we understand others suffering but what is empathy when we go through when we understand when we experience what they are feeling when we experience what they are feeling that is called as empathy so Sumitra Devi अशी वर्णन सांगितलं असं केदन दशरथ रायू वनवासा पेटेता रामाक कौसल्या देवी एकदम दुखी जाऊन बसून असता अश्रुधार हे जाता असतं तिघेनंतू सहज हाय तिगेल पूतू साम्राज्य सांभाळत तशी युवराज दवश तशी घोषणा जाऊन असतानाची अशी जन्मू देवा म्हणून ती लेखून आलोचन करून गदगदेर रडता असतात तिगेले मनान तदना सुमित्रा देवी तिगेले येऊन बेसता आश्चर्य विषय पळया सुमित्रा देवीवरी पूतू लक्ष्मण वनवासा वता दतिका ताजिकिना चढ शी इज एक्सपिरियन्सिंग द पेन ऑफ कौसल्या माता म्हणून सांगितलं ती कळता की कौसल्या माताले हृदयाक भारीच बेजार जाल्लेलं आसा म्हणून
शी अंडरस्टँड वॉट शी इज गोईंग थ्रू. आणि अशी सांगितलं असं की तिने कौशल्या माता लागी बेसून सांगितलं असं की बेजार करू नका. लक्ष्मणा हांव पेटयला. लक्ष्मण पळयतलो तो चांग चाललो. चांग जातले आणि तागेल पळय लक्ष्मण इतली चंद कोण पळयतल की वनवास जातरी पटोवन धांवन धांवन रामचंद्र येतल तुगेले पटोवन घेतल तुगेले तुक पांय पडतलो तुक साष्टांग नमस्कार करून तुक वंदन करून प्रीती दाखयतलो म्हण कौशल्या माताक पॅसिफाय केले सांत्वना केले म्हणून सांगितलं. सो इतलं चंद व्यवहार हे परस्पर व्यवहार म्हणता पण कितलं सुंदर असं शिकता आम्ही की आमगेल दुःख केदां ना आसाची बट दुसऱ्या दुःख आमकां दिसता तेन्ना आमगेल दुःख आमी विसरनु तांकां सांत्वना दिवचे हे भारी अप्रूप पळस तशें असता. आमगेले दुःख आमकां चड जावन आसतना आमी दुसऱ्या सांगच्या वचना बच्चा बाता कडेन कसं जावं ते पळोवया म्हणलें एटलिस्ट आमगेल म्हागेल स्वभाव तशें असता. जाल्यार सुमित्रा देवी आनी अशी महान स्त्रियां विशीं आमी केदां पळयताची केदां पळयताची की परस्पर स्वभाव दुसऱ्या दुःख पळोवन आमगेल दुःख विसरनु दुसऱ्या एम्पथी दिवचे हे कितलें श्रेष्ठ म्हणून. आणि अशी सांगितलं असं की वाल्मिकी रामायणात डिस्क्रिप्शन अशी सांगितलं असं की भारी करेज अँड भारी शौर्यानं भारी म्हणता पळय मनांत घट्टी निर्धार धरून सुमित्रा देवीन तिका एम्पथी तिका समजेलस सांत्वना दिलेलस म्हणून. वर्तते च उत्तमां व्रतीं लक्ष्मणो अस्मिन् सदा अनघा दयावान सर्वभूतेषु लाभतस्य महात्मना. श्री लक्ष्मणाला विषय सांगून एक सांत्वना दितात की देव येतलो. अँड बिकॉज ऑफ हर दिस ॲटिट्यूड अशी सांगितलं असं की कौशल्या देवीक सांत्वन मिळता. ती कशी दिसता की हे बेजारात जे मोड अस पळय सूर्याक ढकील बेजाराचे मोड ते हवूर ओपन जाता आणि सूर्यप्रकाश येता म्हणून तशी तिका बेजार वता म्हणून सांगितलं. शी इज गॉट पॅसिफाईड आणि तिका मनान तू शांतता मिळता म्हणून. कसं सर्वश्रेष्ठ कसं चांग पळया की तीन सांत्वन दिलेल्या निमित्त कौशल्या माताक एक कसं की एक मनात पीस मिळता म्हणून सांगितलं. तकाची सुमित्रा देवी विषय सांगताना अशी सांगितलं असं की तिगेल पर्सनल एम्बिशन्स तिगेल जे लायफान तू गोल असतं ते तिका कसं हे असं तिणें केन्नाय धर्मार चलची तशी त्या दवरलेलं असं म्हणून. आणि विंगड तिगेल कसं कॉन्शियसनेस ना असेल पर्सनल गोल्स कसं नसले ते सायडा दवरून अदर्स फर्स्ट त्या प्रेफरन्स देऊन त्या ॲटिट्यूड तिने दवरलेलं असं म्हणून सांगितलं. आणि सुमित्रानं आणि तागेल सुन्नेन उर्मिळानं दोग जणांना 14 years पेशन्स आरी भारी तितिक्षवा म्हणता पळय एकदम 14 वर्ष म्हणा थोड वर्ष तिगेल पूत लक्ष्मणेनी तिगेल आराध्य देवची रामचंद्रान के वना दुकुनी बट ते पेशन्स आर तिने वाट पडेल असं म्हणून सांगितलं असं. सो हे पुरा विषय मी ऐकताना सुमित्रा देवी बद्दल सहारणीय असं. रामायणात तुम्ही विंगड पात्र पुरा ऐकताची बट सुमित्रा देवी विषयी भारी उणे उल्लेख असतात. बट आमका हे 3 उल्लेख पूर्वे नुप्र दिसता असं कितलं पुरा चंद विषय तांगील विषय असं की शी हॅड अ कोऑपरेटिव्ह ॲटिट्यूड. शी वॉज व्हेरी सेल्फलेस अनसेल्फिश मोटिव्ह असेल तिगेले आणि एम्पथी ॲटिट्यूड एम्पथी बिहेवियर तिगेल जे असेल की दुसऱ्यांक सांत्वना दुसऱ्या सुख दुसऱ्या दुःखांत आम्ही पार्टिसिपेट करचे तेच होड विषय असतात. कोण दुःखांत असतं तांगेलोट पार्टिसिपेट करून तांगेलोट बेसून म्हणता पण आम्ही आणि तांकां एम्पथी दिवचे ते एक होड विषय म्हणून. तो असल 3 विषय सुमित्रा देवी हांग सांगितलं असं. राधानाथ महाराज म्हणता असाची तांगेल अशी आम्ही ऐकताना आम्ही ऐकलेलं असाची की अवसूल रोल कितले इम्पॉर्टंट असतात एक चलडाक होड करताना म्हणून. आता सुमित्रा देवी विषय आमकां कळता की लक्ष्मणाल जे गुण असं भारी सुंदर गुण दिसता असं शत्रुघ्नाल गुण दिसता असं लक्ष्मी संपन्न ती लक्ष्मण हा ती ताण केदनेची लक्ष्मी म्हळ्यार हांगा सीता राणी वय बट ताणे देवाले सेव केलेलं ऍज अ सर्वंट म्हणून. तशी लक्ष्मणा तशी आणि शत्रुघ्ना तशें तीन जन्म दिलेलं असं आणि तांकां परिपक्व केलेलं असं कशी सेवा भावना आम्ही दवर कामगील मुखारी. राधानाथ महाराज म्हणता असाची अवसू विषय सांगताना की औस नसल्यार आमगे जीवन कितले कष्ट असतसील म्हणून म्हळ्यार सांज दुखूनची सांज चेल्ड असताना तमी ते सांज चेल्ड आम्ही पळयलेलं असं रडलारी रात्रभर रडलारी औस मात्र घेऊन नव्हत काय
आवसिवाय विंगड घेऊन भावना कसन जातास मग चढला दुःख कसन जातास म्हणून आवसू घेऊन भावता म्हणून आणि आवसू ताक सांत्वना देऊन कसं गत्यस की खाऊन पिऊन होड करतास म्हणून सो आवसूल जे हे असं फाउंडेशन दिवचे आवसूल जे अनकंडिशनल प्रीती असं तिगेलांत कसं नाही ते स्वार्थ भावना ना तिगेलांत इगो ना ताका तिगेल जे कितें नमक प्रीत मेळटा ते एक ग्रेटर सॅटिस्फॅक्शन मेळटा म्हणून महाराज सांगता साची आमी हृदय भारी खुश जाता आमी हाऊस केदें आमकां अशी प्रीती दाखयत पळय आमी ते केन्नाय विसरनाची ऑन दिस गुड डे फाय इंटरनॅशनल वुमन्स डे म्हणटा साचे आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून सो आमी आमगेले आवसूक आमी कसं समर्पण करीत तांणी जे आमकां रेस केलेलें आसा आमकां व्हड केलेलें आसा तांगेल जे अनकंडिशनल प्रीती दिलेलें आसा आमकां आमी ते उडगास करून चिंतन मनन करच तशें आसा म्हणून सांगता साची की आमगेल आवसूनय तशी निस्वार्थ प्रीत दिलेलें आसा मगेल पर्सनल हे सांगून हांव हांगा 2 उतर मगेले राबयता बट आमगेल पर्सनल एक्सपिरियन्सेस ऑन दिस डे आमी आलोचन करीत की आमगेल आवसून आमकां कसन दिलेलें आसा म्हणून मगेल स्पेशली मगेल आवसूच हांव विचार करतना केन्नाय उडगास येता ती म्हाका फर्स्ट सिकोच मारी दुसऱ्यांक कशें खुश दवरचें दुसऱ्याले आज आमी सुमित्रा देवीन आमी आयकलेलीची गिविंग दॅट सेल्फलेस एटिट्यूड तिगेल्यान मस्त आसा भरपूर आशिल्ले तेच के गुण भारी उण मात्रान तू हांव ते फॉलो केला म्हणून सांगीत भारी उण आहे तेवे हांव मस्त चुकून पडता एक पाटी मगेल माय हाऊस जावन आसा तांगेल दुखून हांव कशें शिकील म्हळ्यार व्हेरी करेजियस कसले आयलारीची लायफान तू भारी धैर्य त्यांनी चल्लेलें आसा आणि त्या धैर्य चोवन शी सेट एन एक्झाम्पल मगेल तसले हांकां एक्झाम्पल सेट केलेलें की कशी धैर्य चोवन देवा सेंटर दवरून आमी कशी आमी धैर्य चोवन कुटुंबा वट्टून दवरता म्हणून शिकलेलें बट देवा प्रीती करची कशी देवाला आराधन कशी करचे हे आमी गुरु महाराजान शिकलेलें तो तांनीची आमी आवस बापूस जावन आसाची गुरु महाराज साधू म्हण केदें आमकां शिकयताची की कशी देवा प्रीत करका आमी कशी देवा आराधन करका भक्तेर निश्ठेर प्रामाणीक प्रमाण आमी हरे कृष्ण महामंत्र जप करून की कशी आमी देवा प्रीत करीत म्हणून तांणी शिकयलेलें तो निजे रुपारी आमगेले आवसू बापूसू गुरु महाराजाची सो आमगे लायफान मस्त जन अशी आसाची कोण आवस रुपार जावन आमकां मस्त पुरा आमगेले गुणांत आमगेल्यांत मस्त परिवर्तन केलेलें आसा कित्याक तांगेले ते प्रचूर मात्रान तांणी वांटिलेलें आसा सो हे हांव सांगून सुमित्रा देवी विशयी हांगा 2 उतर राबयत येता तसने चूकी सांगीन आसल्यार म्हाका क्षम करता हरे कृष्ण हिज डिवाइन ग्रेस श्रील प्रभुपाद की जय हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण अति सुंदर जावन सुमित्रा देवील कथन तशीची रामायणांतू येवचे मस्त स्त्रियाल कथन तुम्ही आज आमका मस्त चंदू कोरनो सांगिल आसा तुमका सगळेची भागवत पुराण कोंकणी तर्फेन तशीच पुरा श्रोत्र वर्गाल तर्फेन हांव तुमका पुनरपी धन्यवाद सांगतो माताजी हरे कृष्ण कोणाकी कसले क्वेश्चन्स असल्यार काइंडली तुम्ही अनम्यूट करून नेमकूका म्हणून नेमून घेता हरे कृष्ण माताजी दंडवत प्रणाम मस्त लायक जालें सेशन मस्त खुशी जालें आयकून मस्त पॉइंट्स बरे कळले अनेक एक पॉइंट आसा हांव मस्त पूड एक कडेन आयकलेली कसन म्हणल्यार केदना लक्ष्मण एक पंत मरचेस न्हू ते युद्ध जाताना तदना हाका हनुमंताक पेटोवन आसताची संजीवनी गुड्ड हाडच्याक तदन हनुमंत संजीवनी दौर्नु ते गुड्ड हाडताना तो एक राउंड हंग बतके सौमित्राले प्यालेसाला वचून एक जस्ट एक ग्लॅन्स सुमित्राक पळोवन सांगून वचा लक्ष्मण गेला म्हण सांगून म्हण वतके तदना ती फर्स्ट निमगीतके लक्ष्मण गेला म्हण सांग ती एक ಸ್ವಲ್ಪ विचलित जायना की ती म्हणतके रामाल सेव करता आसील की ना म्हण सांग रामाल सेव करून गेला तो वही म्हण म्हळकुळे तिका हब्बा म्हणीक नमने सार्थक हागे जीवन सार्थक जाले म्हण एक ಸ್ವಲ್ಪ विचलित जायना की त्या नमुने तिगेले हई पेरेंटिंग आणि त्याग देवाले अज्जी कतीरम थैंक यू शाश्वती गंधर्विका माताजी हरि बोल हरी बोल
किसी क्वेश्चन्स अस्ति प्रार्थना कस्य क्वेश्चन असु शदिस्तस ನಾನು ಓಕೆ ಓಕೆ ಹರೇ ಕೃಷ್ಣ तशें आमी आयच्या सेशन मुक्ताय करूया माताजी. Hare Krishna. Vai Mataji. But we Hare end on Krishna. the note that we should meditate on this point of Matrutva Bhavana, as Shashwati Gandharvika Mataji said, Tyag Bhavana, जे असतील सुमित्रा देवीले मी ते मनन चिंतन करून देवाल अनुग्रह निमगुव्या देवाल दया कृपा दृष्टी निमगुव्या की आमगील जीवनांतवरी आम्ही खंयचे सान होड रुपारी किंचित रुपारी देवाल सेव करस तशी हे पूर आम्ही क्वालिटीज जे सुमित्रा मायाल ऐकलेलं सर तर देवाले आणि भक्ताले सेव करस तशी जावं म्हणून आम्ही निमगून घेव्यात सुमित्रा देवीले की वैष्णव सेवा नाम रुची आणि जीवदया हे आमगीलांतू किंचित रुपारी येऊन आम्ही ते एक सोसायटी एट लार्ज दिवस तशी जावं म्हणून आम्ही प्रार्थना करू. हरे कृष्ण. सत्य माताजी आम्ही म्हळारी आमगेले समाजान तो पळयला री त्या घरकडची बायल मनश कशी आसता तिगेल प्रकार सगळे घराचे बिहेवियर ऍक्च्युली डिपेंड जाता म्हळारी ती कशी असते की ताका समजावन सगळे घराच ऍटिट्यूड की त्या सगळे घरान तू कसन त्यांनी देवाले कार्य पूर्व जावं तांणी कशी स्पिरिच्युअल एडवान्स जाताची ताका प्रेरण दिवचे असो कसं नसला री तिगेल एक तंतू कॉन्ट्रिब्युशन असल्यार मात्र जाता म्हणून आम्ही पळयलेलं आसा. तशीच आता पुराक इम्पॉर्टंट कसं म्हणून म्हळ्यार आम्ही पोटा खावच्या कोण रांदप करून घालता त्या मोस्ट म्हळ्यार आमगेल समाजांत एटलिस्ट बायल मनशी रांदप करून घालताची म्हणटाना आम्ही आमगेल्या शास्त्रांत ऐकलेलं कसं म्हळ्यार हावसून बायलेन एके बहिणीनं केलेल्याची खाऊ का कसला म्हणल्यार तांतू प्रीती म्हळ्यार एक सात्विक गुण असता त्या खाल्लेलं गेला वाईट इफेक्ट जाता म्हणून सांगून म्हणटाना ती कितली प्रीतीर करता ती खंयची भावार करता ताच वैरी कोण खाता ती तांगेल वयर मस्त इफेक्ट असता म्हणून सांगून म्हणटाना आता घरकड कोणी दवाला चिंतन करू जाता की कोणे घरान तू दलमनशे जाऊ तांणी दावाल कसले एक चिंतन की दावाल सॅप करू जातच तर जाल्यार घरांत अशें बायल मनशांचा सपोर्ट की तांणी त्या एक भावार असला मात्र तांकां साथ जाता म्हणून म्हाका दिसता. तशी ऑन दिस नोट आमी आयचे सेशन हांगाक मुक्ताय करूया. प्रार्थना नरसिंह स्तुती सांगता दवा. नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिनि आकाशीपूर्वक्षः पुण्याकाशीपूर्वक्षः शीलतङ्गानखालाये तो नरसिंहा परतो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यामि ततो नरसिंहा यतो यामि ततो नरसिंहा ये नरसिंहा हृदये नरसिंहा ये नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नखा अद्भुतशृङ्गां दलितहिरण्यकशिपूतनुभृङ्गां केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह. हरे कृष्ण.
हरे कृष्ण ऐदल पुरा बांधवांक पुनरपि धन्यवाद सांगता तशीची भागवत पुराण कोंकणी हानेकारची पुरा सेशन अंतू तुम्ही पार्टिसिपेट कराची म्हणून पुनरपि प्रार्थना करता त्याची छंगा उपस्थित असेल पुरा मालगडल आशीर्वाद घेऊन आयच्या सेशन हांगा एंड करूया. हरे कृष्ण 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे. कृष्णार्पणमस्तु. हरे कृष्ण. कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. हिज डिवाइन ग्रेस श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरि